हिवाळ्यामध्ये सर्दी आणि खोकल्याचे इन्फेक्शन्स हे वारंवार होत असतात. त्यासाठी आज मी तुम्हाला एक आयुर्वेदिक काढा सांगणार आहे जो तुमची इम्युनिटी बूस्ट करेल आणि शरीरामध्ये उष्णता सुद्धा वाढवेल. त्यासाठी 2 कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा, 2 तुळशीची पाने, 2 काळे मिरे, 2 लवंगा, दालचिनीचा छोटासा तुकडा, ज्येष्ठमध चूर्ण अर्धा चमचा गूळ आणि अर्धा चमचा सुंठ हे सगळे मिश्रण एकत्र 2 कप पाण्यामध्ये उकळवायचे आणि 1 कप उरवायचे आणि मग हे सकाळी जर उपाशीपोटी तुम्ही घेतले तर तुमची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे वारंवार होणारे इन्फेक्शन्स कमी होतील. लहान मुलांपासून वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वांना याचा फायदा होईल. थँक्यू.